हाय हॅलो, मी प्राजक्ता. स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे माय युके मेमरीज. तर फ्रेंड्स, आज आम्ही घरी जाणार आहोत आणि तुम्हाला आज वेम्बली टू आमचं घरापर्यंतचा प्रवास या व्हिडिओमधून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हे पहा, शर्वेल आज खूप हट्ट करत होता. त्याला आज पायी चालायचं नव्हतं, त्यामुळे तो असा बॅगवर बसून चाललेला आहे. तर आता फ्रेंड्स, आपण आहोत मार्केट स्ट्रीटला, म्हणजेच वेम्बली शहरातील सिटी सेंटरला आहोत. आणि इथे सिटी सेंटरला तुम्हाला मागे मी सांगितलं होतं की वेम्बलीमध्ये फुटबॉल स्टेडियम आहे आणि ते समोर हे जे दिसत आहे हे आहे वेम्बली शहरातील खूप मोठं असं फुटबॉल स्टेडियम. आणि आता आपण चाललेलो आहोत ट्रेन स्टेशनकडे. इथे वेम्बलीमध्ये 3 रेल्वे स्टेशन आहेत. सो आधी आम्ही एका स्टेशनला गेलो तर ते नव्हतं आमचं ट्रेन. वेम्बली स्टेशनला गेलो होतो आम्ही, सॉरी वेम्बली स्टेडियमला. आमचा स्टॉप वेम्बली पार्कला आहे. सो आम्ही तिथून परत आता वेम्बली पार्ककडे चाललो. आणि आता मी आहे मार्केट स्ट्रीटला. इथे सर्व शॉपिंग एरिया आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. तर आता आपण ट्यूबने जाणार आहोत. आता ट्यूब म्हणजे काय, तर लंडनमधील सर्वात मोठी अंडरग्राऊंड मेट्रो ट्रेनचं हे जाळं आहे. आणि लंडन सिटी आणि आजूबाजूचे जे टाऊन आहेत तर हे यामुळे कनेक्टेड असतात. आणि याच्या 11 लाईन्स आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये. त्यामुळे काय होतं, खूप वेळ वाचतो आणि खूप फास्ट ट्रेन असते. तर कशी आहे हे आपण पुढे जाऊन पाहूयात. चला, आताच वेम्बली पार्क स्टेशनला आलो आहे मी. आणि आता 2 मिनिटमध्ये ट्रेन येईल. ट्रेनमध्ये बसूया आपण आणि सोम जायचं का? कुठे जायचं? किंगक्रॉसला जायचं आहे लंडनला. आणि त्यानंतर मग तिथून आपल्याला डायरेक्ट ट्रेन आहे. सो ट्यूब ट्रेन असते, म्हणजे अंडरग्राऊंड ट्रेन आहे. सो चला, ट्रेन आली आपली. ट्रेनमध्ये बसूया. हो, आपण आता एका स्टॉपला उतरलो आहे आणि हा शेवटचा स्टॉप होता. त्यामुळे त्या ट्रेनने आम्ही इथे उतरलो. आणि आता इथून आपल्याला पुन्हा दुसरी ट्रेन पकडायची आहे, किंगक्रॉस, आणि लंडनला जाणार आहोत. आणि खूप वेगळा आहे सगळा, भुलभुलैया, काहीच कळत नाही आहे. अंडरग्राऊंड ट्रेन आहे. खाली तुम्हाला दाखवते मी. 3 मिनिटमध्ये ट्रेन येईल. आता ट्रेनने जाऊ आपण किंगक्रॉसला. आला का ट्रेनमध्ये? झाला का? शर्विलची सतत पोयम चालू आहे, सतत नर्सरी रॅम्प चालू आहे. हाय करतो, हाय से हाय. चालू झाली. अर्धा तास 15-20 मिनिट. खूप फास्ट ट्रेन आहे. क्रॉसमध्ये उतरलं की 5 मिनिटमध्येच पोहोचलो. आणि आता इथून आपल्याला डायरेक्ट ट्रेन आहे प्लॅटफॉर्मची. सो आता त्या प्लॅटफॉर्मलाच चालू आहे. किती वेळात माहीत नाही, बघूया आता. तर फ्रेंड्स, आत्ताच ट्यूबने आम्ही लंडनमध्ये पोहोचलो. आणि आता आपण आहोत लंडनमधील किंगक्रॉस रेल्वे स्टेशनला. इथे तुम्ही समोर पाहू शकता. हा आहे किंगक्रॉस रेल्वे स्टेशनचा बाहेरचा असा परिसर. तर आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. होता किंगक्रॉस स्क्वेअर. तर मग अशी आम्ही मेट्रो ट्यूब स्टेशनला उतरलो आणि त्यानंतर आता वरती आलो इकडे किंगक्रॉस रेल्वे स्टेशनला. आणि इथे अजून पाठीमागे दिसत आहे ब्रॅडफोर्ड इंटरचेंजची ट्रेन. अजून प्लॅटफॉर्म डिस्प्ले नाही झालेला, अजून 1 तास आहे. सो आम्ही इथे थांबलोय, वेट करतोय. बघूया आता. आत्ताच थोडा फ्रेश झाले आणि 1 तास वेटिंग केलं इथे. आणि आता 4:15 वाजले. 4:27ची ट्रेन आहे. सो ट्रेन आलेली आणि स्क्रीनवर आपला प्लॅटफॉर्म पण डिस्प्ले झालेला आहे. सो प्लॅटफॉर्म नंबर 2ला आपली ट्रेन आलेली आहे. सो आपल्याला आता ट्रेनकडे जायचं आहे.
ट्रेनमध्ये बसूया आणि मग भेटू. तर फ्रेंड्स, हा आहे प्लॅटफॉर्म 2 आणि काजल शाहरुखचा DDLJ मूवीचा एक सीन इथे झालेला आहे. इथे बाजूला तुम्हाला पिक्चरमध्ये दाखवलेलंच आहे. तर आता आपली ट्रेन आलेली आहे. आपल्याला ट्रेनमधील कोच D मध्ये जायचं आहे. तर चला पटकन मग बसतो आम्ही आणि मग बोलते. पटकन ट्रेनमध्ये बसलो आणि अर्धा तास झाला आहे ट्रेनमध्ये बसून. 7:30 वाजता पोहोचणार आहे. कंटाळा आलाय. सोहम, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7:15. 5 मिनिटमध्ये पोहोचणार आहे आता. पाऊस येतो त्यामुळे कॅब बुक केली. कॅबने जाणार घरी. टायर्ड झालो आम्ही सगळेजण. घरी जाऊन आराम. शर्विलची झोप झाली त्याच्यामुळे त्याची मस्ती चालू आहे. टिश्यू पेपरवर ड्रॉइंग चालू आहे. ड्रॉइंग करतो. Hi guys. Say hi. Hi. Hi guys. काय करतोय शर्विल तू? कुठे चाललो आपण? घरी चाललो ना. घरी. बॅक टू होम. इकडे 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 बोल ना सगळ्यांसोबत. बाय बाय कर. बाय. सी यू. See you. Bye. See you. तर फ्रेंड्स, आत्ताच आम्ही ट्रेनमधून खाली उतरलो. बॅग्स वगैरे घेतल्या आणि थोडा पाऊस आहे बाहेर, त्यामुळे कॅब बुक केली आहे. सो कॅब पण येईन आता 5 मिनिटमध्ये आणि 5 मिनिट म्हणजे 10 मिनिटमध्ये आम्ही घरी जाऊ. सो घरी गेल्यावर भेटते. तर फ्रेंड्स, आत्ताच आम्ही घरी आलोय. सेफली घरी पोहोचलोय सुरक्षित आणि 8 दिवसानंतर घरी आलोय. म्हणजे मागच्या शुक्रवारी आम्ही घरातून निघालो होतो. आज आहे शनिवार. सो 8 दिवस कंप्लीट घराबाहेर आहे आणि छान झाला प्रवास. युरोप ट्रिप छान झाली. वेम्बली छान फिरून झालं. मस्त एन्जॉय झाला. खूप छान मेमरीज बनल्या आमच्यासाठी त्या आणि छान वाटतंय. थोडं रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं. बाहेर फिरून आलो होतो आणि खूप दिवसांचं स्वप्न होतं युरोप ट्रिपचं, ते पूर्ण झालं. सो छान वाटतंय. तर आता आराम करतो. सो आजचा व्हिडिओ मी इथे एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.